आई संजीव कपूर खजानामध्ये सगळ्यांचं स्वागत करते। रोजच्या भाज्या खाऊन जर आपल्याला कंटाळा आला असेल तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा। रेसिपीचं नाव आहे देसी स्टर फ्राय। चला चालू करूया बनवायला। तर सगळ्यात आधी माझ्याकडे एक पॅन आहे, तो मी गरम करून घेणार आहे। पॅन चांगला गरम व्हायला पाहिजे आणि देसी स्टर फ्राय आहे त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये घालणार आहोत तूप। तूप गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण टाकूया जिरं आणि जिरं थोडं तडतडलं की याच्यामध्ये आपण टाकूया हिंग। आता आपण ज्या भाज्या वापरणार आहोत त्या आपण ऑलमोस्ट सगळ्या थोड्याशा बॉईल करून घेतलेल्या आहेत। आपण जी हिरवी शिमला मिरची घेतलेली आहे ती शिजवून नाही घेतली तरी चालेल, पण जे मशरूम्स आहेत ते थोडंसं आधी शिजवून घ्यायला पाहिजे। त्याच्यामुळे आपण सगळ्यात आधी हे मशरूम्स टाकणार आहोत। मशरूम्सला आपण 2 ते 3 मिनिटं थोडंसं परतून घेऊया। मशरूम्स आपण 2 ते 3 मिनिटं शिजवून घेतलेले आहेत। ह्याच्यामध्ये आता आपण सगळ्या भाज्या टाकू शकतो। हा पातीच्या कांद्याचा पांढरा भाग माझ्याकडे आहे, तो पण मी थोडासा टाकणार आहे। त्याच्यानंतर गाजर जे मी ऑलरेडी थोडंसं ब्लांच करून घेतलंय। बेबी कॉर्न याला सुद्धा आपण ब्लांच करून घेतलंय। फ्लॉवर, फरसबी आणि शिमला मिरची याला एकदा आपण टॉस करून घेऊया व्यवस्थित। याच्यामध्ये आता आपण घालूया मसाला। आपण जो मसाला याच्यामध्ये घालणार आहोत तो आहे गरम मसाला। आणि या मसाल्याची खासियत म्हणजे ही जी रेसिपी आहे ती स्वतः मास्टर शेफ संजीव कपूरनी बनवलेली आहे आणि हा मसाला बनवताना जी नॅचरल तेल आहे ती सगळी तशीच ठेवली गेलेली आहेत। गरम मसाल्यानंतर याच्यात घालूया मीठ आणि आता याला एकदा परत टॉस करूया। आपलं स्टर फ्राय तयार झालेलं आहे। गॅस बंद करूया आणि ह्याच्यामध्ये आपण लिंबाचा रस पिऊया। याला परत एकदा मिक्स करून घेऊया आणि हे सर्विंगसाठी तयार आहे। आपला स्टर फ्राय रेडी आहे। याला आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये टाकूया। सगळ्यात शेवटी थोडासा आपण पातीचा कांदा त्याच्यावर टाकूया। देसी स्टर फ्राय तयार आहे। अशा जर झटपट रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर संजीव कपूर खजानाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।